हॅलो एव्हरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, NTA UGC नेट आणि आपला महाराष्ट्र सेट यांचा सिलेबस सेमच असतो. हेच लक्षात घेऊन आपण एक रिसर्च ॲप्टिट्यूड यावर एक क्रॅश कोर्स सुरू केला होता. त्याचा आज सिलेबसनुसार लास्टचा व्हिडिओ आहे. तर गाईज, याआधी मी टोटल 9 व्हिडिओ अपलोड केले आहे. ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सर्व व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून तुम्ही ते कव्हर करू शकता. गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेस्ट स्टॅटिस्टिक्स म्हणजे F टेस्ट आहे, U टेस्ट आहे, मॅन विटनी टेस्ट आहे, यश टेस्ट आहे, U टेस्ट म्हणजे सर्व काही बरेच 5-6 टेस्ट आहेत. त्या पेपरच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाच्या आहेत. यांचं फक्त तुम्हाला बेसिक मिनिंग जर माहीत असेल तुम्ही पेपरमध्ये याचं इझिली टिक मार म्हणजे उत्तर शोधू शकता. तर गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या टेस्ट पाहणार आहोत. या मी बेसिकली 3 लिहिले आहेत, पण बरेच 5-6 टेस्ट आहेत. त्या सर्व टेस्ट आपण पाहणार आहोत. तर गाईज, हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदाच पाहिला आहे त्यांच्यासाठी थोडी इन्फॉर्मेशन सांगतो. गाईज, आपण पेपर फर्स्टसाठी पूर्णपणे सिलेबस वाईज, युनिट वाईज व्हिडिओ या चॅनलवर अपलोड करत असतो. तर गाईज, यामध्ये आपण रिसर्च ॲप्टिट्यूड हा सेशन सुरू केला आहे. गाईज, यामध्ये आपण हा रिसर्च ॲप्टिट्यूडचा युनिट नंबर 2 पेपर फर्स्ट आहे कॉमन सर्वांसाठी, त्याच्यातील युनिट नंबर 2 पूर्णपणे कव्हर केला आहे. सिलेबस म्हणतोय मी, सिलेबसच्या बाहेरच्या गोष्टी कव्हर केलेल्या नाही आहेत, फक्त सिलेबस कव्हर केला आहे. किती? टोटल 9 व्हिडिओमध्ये. तर हा 10वा व्हिडिओमध्ये याच्यात काही स्टॅटिस्टिकच्या टेस्ट आहेत त्या आपण पाहणार आहोत. आणि यानंतर 10 व्हिडिओमध्ये तुमचा हा पोर्शन संपला असं नाही, हे पोर्शन तुमचा चालूच राहणार. पण आता टीचिंग ॲप्टिट्यूड आपण उद्यापासून सुरू करणार आहोत. तर त्याच्यासोबतच मला रिसर्चचे काय आणखी कन्सेप्ट महत्त्वाच्या वाटल्या तर त्याही मी अपलोड करत जाईल. म्हणजे आता 10 व्हिडिओनंतर जो पुढचा व्हिडिओ येईल तो 11 नंबरचा रिसर्चवर असेल तो. असं मला ज्या कन्सेप्ट आणखी महत्त्वाच्या वाटतील त्या मध्ये मी अपलोड करत जाईल. पण उद्यापासून आपण टीचिंग ॲप्टिट्यूडला सुरू करणार आहोत. त्याचेही तुम्हाला 10 लेसन भेटतील आणि या 10 लेसनमध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड आपण पूर्णपणे कव्हर करणार आहोत, जसं रिसर्च ॲप्टिट्यूड कव्हर केला तसंच. तर गाईज, हा व्हिडिओ सुरू करूया. तर आपण पाहत आहोत रिसर्चचा क्रॅश कोर्स. या क्रॅश कोर्समध्ये आपण NTA UGC नेटचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. त्याचबरोबर जे सेट एक्झाम देणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी हा कोर्स आहे. त्याचबरोबर काहीच जे विद्यार्थी कॉमर्स बॅकग्राऊंडचे आहे किंवा मॅनेजमेंट बॅकग्राऊंडचे आहे किंवा मॅथमॅटिक्स बॅकग्राऊंडचे आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर पाहूया या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. आता यामध्ये आपण पाहणार आहोत टेस्ट स्टॅटिस्टिक्स. आता बेसिकली तुम्हाला टेस्ट स्टॅटिस्टिक्सचं मिनिंग माहीत पाहिजे, त्यासाठी आपण मिनिंग्स पाहूया काय. तर टेस्ट स्टॅटिस्टिक्स यूज फॉर हायपोथिसिस टेस्टिंग. म्हणजे आपण हायपोथिसिस, आता ज्या विद्यार्थ्यांना हायपोथिसिस या शब्दाचा अर्थ माहीत नसेल त्यांनी आपला बेसिक टर्मचा व्हिडिओ नंबर फर्स्ट जो आपली सिरीज चालू आहे हा व्हिडिओ नंबर 10 आहे. तर व्हिडिओ नंबर फर्स्ट पहा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तिथून तुम्हाला कळेल की हायपोथिसिसचं मिनिंग काय होतं. तर ही टेस्ट कशासाठी? तर यूज फॉर हायपोथिसिस टेस्टिंग. हायपोथिसिस ऑफ पॉप्युलेशन राईट ऑर रॉंग क्लेरिफाय विथ द हेल्प ऑफ टेस्ट स्टॅटिस्टिक्स. म्हणजेच काय? म्हणजे काय? हायपोथिसिस जे आपण मांडतो म्हणजे गृहीतक मांडतो आपण. कशासाठी? रिसर्च आपल्याला कंडक्ट करायचा असतो. त्या रिसर्च कंडक्ट करण्याच्या आधी आपण एक गृहीतक मनात धरत असतो. ती गृहीतक योग्य आहे की अयोग्य आहे, म्हणजे राईट आहे का रॉंग आहे, हे आपण कशामार्फत टेस्ट करतो? तर स्टॅटिस्टिक मार्फत टेस्ट करत असतो. या टेस्ट करण्याच्या स्टॅटिस्टिक्सला काय म्हणतात? टेस्ट स्टॅटिस्टिक्स. आता यामध्ये बरेच स्टॅटिस्टिक्सच्या टेस्ट आहेत त्या आपण नंतर पाहणार आहोत. आपण फक्त बेसिक मिनिंग समजतोय. म्हणजे टेस्ट स्टॅटिस्टिक्स म्हणजे काय? हायपोथिसिस म्हणजे गृहीतक जे मांडलंय ते आपल्याला चेक तर करावं लागेल आपण राईट आहे का रॉंग आहे. म्हणजे आपण जे गृहीतक आपल्या मनात आहे ते रॉंग आहे का राईट आहे हे चेक करण्यासाठी आपण टेस्ट वापरतो. त्या टेस्टला म्हणतात टेस्ट स्टॅटिस्टिक. आता क्लिअरिफाय विथ द हेल्प ऑफ टेस्ट स्टॅटिस्टिक. ऑल टेस्ट हेल्प टू डिटरमाइन द फायनल डिसिजन ॲक्सेप्ट ऑर रिजेक्ट नल हायपोथिसिस. म्हणजे आपण जे हायपोथिसिस मांडलंय नल हायपोथिसिस ते ॲक्सेप्ट करायचं का रिजेक्ट करायचं हे आपण कशामार्फत डिटरमाइन करतो? तर या स्टॅटिस्टिक्सनुसार डिटरमाइन करतो. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्या, आपण ओनली काय नल हायपोथिसिस जे आहे हे पहा, नल हायपोथिसिस यालाच टेस्ट करत असतो. अल्टरनेटिव्ह हायपोथिसिसला आपण कधीच टेस्ट करत नाही. आणि नल हायपोथिसिस का टेस्ट करतो तर हे पण लिहून घेत चला, मी जे सांगतोय पॉईंट. एक पहिलं म्हणजे नल हायपोथिसिसला आपण टेस्ट करतो कशामार्फत? टेस्ट स्टॅटिस्टिक्स मार्फत. त्याचबरोबर नल हायपोथिसिसलाच आपण का टेस्ट करतो, अल्टरनेटिव्हला का करत नाही? तर नल हायपोथिसिस हे आपल्याला काय करायचं असतं? रिजेक्ट करायचं असतं. आणि अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस आपल्याला काय करायचं असतं? ॲक्सेप्ट करायचं असतं. हे लक्षात ठेवा. नल हायपोथिसिस आपण रिजेक्ट करण्याच्या दृष्टिकोनातून काय करत असतो? टेस्ट करत असतो. कारण का? आपल्याला अल्टरनेटिव्ह हायपोथिसिस ॲक्सेप्ट करायचं असतं. नल म्हणजे काय? नलचा अर्थ होतो झिरो, म्हणजे झिरो शून्य व्हॅल्यू असते त्याची हायपोथिसिस, म्हणून त्याला आपण रिजेक्ट करायचं असतं. तर हे आहे टेस्ट स्टॅटिस्टिक्सचं मिनिंग. बेसिक मिनिंग आहे, फक्त पेपरच्या दृष्टिकोनातून मिनिंग फक्त लक्षात ठेवा. क्वेश्चन आला तर मिनिंग पासून येईल, पूर्णपणे डीपमध्ये क्वेश्चन येणार नाही. नाहीतर मग याचे टाईप्स आहेत टेस्ट स्टॅटिस्टिक्सचे, त्याच्यातून क्वेश्चन येऊ शकतो. आता दुसरी गोष्ट म्हणजे
याच्या काही इम्पॉर्टंट टर्म आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्या नंतर आपण पाहणार आहोत कोणत्या टी टेस्ट यू टेस्ट त्या कशा आहेत त्यासाठी इम्पॉर्टंट टर्म कोणते आहेत. लार्ज सॅम्पल आपण कधी म्हणतो म्हणजे एखादं सॅम्पल लार्ज व्हॅल्यू ते आपण कधी कन्सिडर करणार जर ते सॅम्पलचे युनिट मोर दॅन 30 असतील. 30 पेक्षा युनिट जास्त असतील तर आपण म्हणतो आपण लार्ज सॅम्पल. आता स्मॉल सॅम्पल म्हणजे काय, सॅम्पलचे युनिट लेस दॅन 30 असतील तर त्याला आपण स्मॉल सॅम्पल म्हणतो. हे महत्त्वाचं आहे बरं का. एकदा विचारलं होतं स्मॉल सॅम्पल साईज ही किती असते तर लेस दॅन 30 म्हणजे स्मॉल सॅम्पल, लार्ज विचारलं तर मोर दॅन 30. नंतर पॅरामेट्रिक टेस्ट. आता स्टॅटिस्टिकच्या टेस्ट आहे त्या काही पॅरामेट्रिक आहे काही नॉन पॅरामेट्रिक आहे. तर पॅरामेट्रिक म्हणजे काय, तर पॅरामेट्रिकमध्ये आपण काय करतो अजम्पशन असतं ते आपण कन्सिडर करतो पॅरामेट्रिकमध्ये. आणि नॉन पॅरामेट्रिक म्हणजे काहीच अजम्पशन नसतं. अजम्पशन म्हणजे काय, जे हायपोथेसिस आहे ते नसतं. म्हणजे पॅरामेट्रिकमध्ये हायपोथेसिस असतं आणि नॉन पॅरामेट्रिक इथं नॉन म्हणजे पॅरामेट्रिक नाही आहे, इथं याच्यात पॅरामीटर नसतं म्हणजे हायपोथेसिस नसतं कोणतंच. एक बेसिक गोष्टी फक्त एवढे लक्षात ठेवाय 4 टर्म आणि त्याचबरोबर याचं मिनिंग काय इतकं लक्षात ठेवा. आता पाहूया आपण कोणत्या टेस्ट स्टॅटिस्टिक आहे त्या. आता सम टेस्ट स्टॅटिस्टिक फर्स्ट आहे झेड टेस्ट, नंतर आहे टी टेस्ट, नंतर आहे एफ टेस्ट, यानंतर आहे क्रुशियल विल्स टेस्ट आणि नंतर मॅन विटनी टेस्ट. आता यांची एक ट्रिक पण आहे त्यानुसार पण मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्याआधी आपण फक्त बेसिक याचं काय म्हणणं आहे ते पाहूया. मी पेपरच्या दृष्टिकोनातून आत्तापर्यंत पेपरला ज्या बेसिसवर क्वेश्चन विचारले जातात ना म्हणजे याचे ॲप्लिकेशन बेसिक क्वेश्चन असतात तर ते आपण फक्त डिस्कशन करणार आहोत, पूर्णपणे डीपमध्ये जाणार नाहीत. तर पहिले टेस्ट स्टॅटिस्टिक्सची झेड टेस्ट. आता झेड टेस्ट ही दिली कोणी हे पेपरला येतं, लिहून घेत चला. विल्यम्स गोसेट. कोणी दिली, विल्यम्स गोसेट यांनी कोणती दिली, झेड टेस्ट दिली. ही पहिली गोष्ट आहे. कंडिशन ऑफ यूज मी जे लिहिले नाही याच्यात तितकेच मध्ये लिहून घ्या. कंडिशन ऑफ यूज जेव्हा सॅम्पल साईज कशी असते लार्ज असते तेव्हा झेड टेस्ट वापरतात. क्वेश्चनमध्ये असतं लार्ज सॅम्पल साईज टेस्ट म्हणजे कोणती, मग तुम्हाला 3 देते स्मॉल आणि एकच देते त्याच्यात झेड असेल तर तुम्हाला झेड निवडायची. किंवा येईल क्वेश्चनमध्ये याच्यातील कोणती टेस्ट ही स्मॉल सॅम्पल साईजची आहे मग तुम्हाला म्हणजे 2-3 टेस्ट देतात, झेड एक देतील, आणखीच्या मॅन विटनी टेस्ट असं बरेच आहेत लार्ज सॅम्पलच्या त्या देतील आणि त्याच्यातून तुम्हाला कोणती निवडावं लागेल, स्मॉल सॅम्पलची निवडावं लागेल. म्हणून एवढं लक्षात ठेवा की झेड स्टॅटिस्टिक ही कोणी दिली ती, विल्यम गोसेटने दिली ती आणि कशी लार्ज सॅम्पल साईज टेस्ट आहे. त्याचबरोबर आता ही पहिली गोष्ट कधी यूज करणार आपण, जेव्हा लार्ज सॅम्पल साईज असेल तेव्हा. आणि त्याचबरोबर आणखी एक ऑप्शन आहे कधी यूज करू शकतो, जेव्हा स्टँडर्ड डिव्हिजन ऑफ पॉप्युलेशन इज नोन म्हणजे पॉप्युलेशनचं स्टँडर्ड डिव्हिजन हे जेव्हा आपल्याला माहिती असेल, त्याचबरोबर जेव्हा सॅम्पल साईज लार्ज असेल, या दोन्ही गोष्टी असल्यावर आपण कोणती टेस्ट यूज करणार, झेड टेस्ट यूज करणार. आता याच्यात फक्त 2च गोष्टी लक्षात ठेवा, 3 गोष्टी लक्षात ठेवा. दिली कोणी तर विल्यम्स गोसेटने दिली. नंतर यूज कधी करतो आपण, जेव्हा सॅम्पल साईज लार्ज असल्यावर किंवा पॉप्युलेशनचं स्टँडर्ड डिव्हिजन म्हणजे SD माहीत असल्यावर आपण काय करतो, झेड टेस्टला यूज करतो. हे बेसिक एवढं लक्षात ठेवा. याची एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल तुम्हाला तर इंटरनेटवर सर्च करा, बरीच माहिती तुम्हाला इंटरनेटवर भेटून जाईल. नंतर टी टेस्ट म्हणजे काय, याची कंडिशन पहिली सॅम्पल साईज स्मॉल. आता झेडचं पाहिलं आपण लार्ज सॅम्पल साईज असल्यावर यूज करतो, टी टेस्ट कधी स्मॉल सॅम्पल साईज असल्यावर यूज करतो. आणि याची कंडिशन काय आणखी एक की स्टँडर्ड डिव्हिजन ऑफ पॉप्युलेशन इज अननोन म्हणजे याच्या पूर्णपणे अपोजिट आहेत दोन्ही. याचं काय, जेव्हा नोन असेल, झेडचं काय नोन असेल म्हणजे पॉप्युलेशनचं स्टँडर्ड डिव्हिजन माहीत असेल तेव्हा आपण झेड टेस्ट यूज करतो. पण टी टेस्ट कधी यूज करतो, जेव्हा स्टँडर्ड डिव्हिजन ऑफ पॉप्युलेशन ही अननोन असेल म्हणजे माहीत नसेल तेव्हा आपण टी टेस्ट यूज करतो. त्याचबरोबर स्मॉल सॅम्पल साईज असेल तेव्हा आपण पण काय करतो, टी टेस्ट यूज करतो. हे बेसिक गोष्टी इतक्याच लिहून घ्या. नंतर पुढचं आहे नेक्स्ट आहे 3 नंबरला एफ टेस्ट. या बेसिक 3 खूप महत्त्वाचे आहे, लक्षात घ्या. झेड टेस्ट, टी टेस्ट, एफ टेस्ट फ्रिक्वेंटली याच्यावर क्वेश्चन येत असतात. आता आपण पाहत आहोत एफ टेस्ट. आता एफ टेस्टला आणखी एक नाव आहे, और नाव काय, अनोवा टेस्ट. आता अनोवा टेस्ट पेपरमध्ये येऊ शकतं किंवा एफ टेस्टचं अल्टरनेटिव्ह नाव काय ते विचारू शकतात. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं एफ टेस्टलाच काय म्हणतात, अनोवा टेस्ट म्हणतात. आता हे दिलं कोणी, RA फिशरनी दिली. ही कोणी दिली ती, झेड टेस्ट विल्यम गोसेटनी दिली ती. एफ टेस्ट दिली RA फिशरनी. आता इथं लक्षात ठेवू शकता तुम्ही, हे पहा फिशरचं एफ आणि इथे एफ वरून फिशर, एफ टेस्ट फिशर म्हणजे असं तुम्ही एफ वरून लक्षात ठेवू शकता. एफ टेस्ट दिली आहे RA फिशरनी आणि कोणी यालाच आणखी एक नाव काय, अनोवा टेस्ट. तर हे बेसिक झालं. नंतर कंडिशन फॉर यूज फॉर टेस्टिंग सॅम्पल व्हरायन्स म्हणजे सॅम्पलमध्ये किती व्हरायन्स आहे म्हणजे किती त्यांच्यात विभिन्नता आहे म्हणजे वेगवेगळ्या आहेत हे पाहण्यासाठी आपण काय करतो, एफ टेस्टला यूज करतो. किंवा
टेस्टिंग इक्वेलिटी ऑफ मोर दॅन 2 पॉप्युलेशन मीन. टेस्टिंग इक्वेलिटी ऑफ मोर दॅन 2 पॉप्युलेशन मीन म्हणजे पॉप्युलेशनचे मीन आहेत त्यांच्यात किती इक्वेलिटी आहे, म्हणजे सॉरी जे पॉप्युलेशनचे मीन आहेत ते जेव्हा मोर दॅन 2 असतील तेव्हा आपण काय करतो, एफ टेस्ट यूज करतो. म्हणजे इथे शब्द काय आहे, टेस्टिंग इक्वेलिटी ऑफ मोर दॅन 2 पॉप्युलेशन मीन म्हणजे मोर दॅन म्हणजे 2च्या पुढे जेव्हा पॉप्युलेशनचे मीन असतील त्यांच्यात किती इक्वेलिटी आहे हे चेक करण्यासाठी आपण एफ टेस्ट यूज करतो. त्याचबरोबर कशासाठी, टेस्टिंग सॅम्पल व्हरायन्स. आता त्याच्या दोन कंडिशन, सॅम्पल व्हरायन्ससाठी एक यूज करतो आणि कशासाठी, टेस्टिंग इक्वेलिटी ऑफ मोर दॅन 2 पॉप्युलेशन मीन. हे ॲज इट इज तुम्हाला पाठ करायचा क्वेश्चनमध्ये, ॲज इट इज तुम्हाला हेच सेंटेन्स दिसणार. याच्यानुसार तुम्हाला क्वेश्चन म्हणजे ऑप्शन निवडायचं असतं. आता पहिली होती झेड टेस्ट. याच्यात 3 गोष्टी लक्षात ठेवा. पहिली कोणती दिली, कोणी तर विल्यम गोसेटने दिली. त्याचबरोबर ही यूज कधी करतात, सॅम्पल साईज लार्ज असल्यावर. लार्ज म्हणजे किती, 30च्या पुढं सॅम्पल साईजची साईज असल्यावर. आणि त्याचबरोबर स्टँडर्ड डेव्हिएशन पॉप्युलेशन हे नोन असल्यावर आपण काय करतो, झेड टेस्ट यूज करतो. स्टँडर्ड डेव्हिएशन म्हणजे काय, सेंटर व्हॅल्यू असते. फॉर एक्झाम्पल इथं सेंटर व्हॅल्यूपासून एखादी गोष्ट किती लांब आहे, म्हणजे किती लांब आहे सेंटर व्हॅल्यू 0 पासून, ते म्हणजे स्टँडर्ड डेव्हिएशन. डेव्हिएशन म्हणजे अंतर, स्टँडर्ड पासून किती अंतर आहे ते, त्याला म्हणतात स्टँडर्ड डेव्हिएशन. म्हणजे झेड टेस्ट कधी यूज करतात, सॅम्पल साईज लार्ज असल्यावर. त्याचबरोबर स्टँडर्ड डेव्हिएशन ऑफ पॉप्युलेशन हे नोन असल्यावर. नंतर टी टेस्ट कधी, स्मॉल सॅम्पल साईज आणि स्टँडर्ड डेव्हिएशन हे अननोन म्हणजे माहीत नाही. म्हणजे हे दोन्ही तुम्हाला ऑपोजिट आहेत एवढं लक्षात ठेवा. एक पाठ केली तर दुसरी टेस्ट हे अपोजिट एवढं लक्षात ठेवा. नंतर एफ टेस्ट. आता एफ टेस्ट कोण दिले, आर ए फिशरने दिली. आणि एफ टेस्टला आणखी एक नाव काय, अनोवा टेस्ट. आता हे कधी यूज करतात तर फॉर टेस्टिंग सॅम्पल व्हरायन्स म्हणजे सॅम्पलमध्ये किती व्हरायन्स आहे हे यूज टेस्टिंग करण्यासाठी. त्याचबरोबर टेस्टिंग इक्वेलिटी मोर दॅन 2 पॉप्युलेशन मीन हे यासाठी पण एफ टेस्ट यूज करतात. हे बेसिकली 3 टेस्ट झाले. आणखी 2 आहेत त्या पण महत्त्वाच्या आहेत, विचारल्या नाहीत पेपरला पण महत्त्वाचे आहेत, इथं लक्षात असलेले बरे. तर क्रुशियल विल्स टेस्ट म्हणजे याला नाव आहे आणखी एच टेस्ट. त्याचं अल्टरनेटिव्ह नाव पण लक्षात ठेवायचं. एच टेस्टला हे नाव अल्टरनेटिव्ह आहे. यालाच काय म्हणतात, नॉन पॅरामेट्रिक टेस्ट. आता नॉन पॅरामेट्रिक म्हणजे काय, तर यामध्ये आपण काय करू, गृहीतक नसतं, कोणतंच अजम्पशन नसतं एवढं लक्षात ठेवा. आणि मेजर इन रँकिंग, जेव्हा रँकिंगमध्ये डाटा असतो तेव्हा आपण कोणती क्रुशियल विल्स टेस्ट हे आपण यूज करतो. नंतर म्हणजे इतकी काय महत्त्वाचे नाही, फक्त बेसिक आहे. हे 2 शब्द तुम्ही लक्षात ठेवू शकता. आलाच क्वेश्चन तर 2 मार्क तुम्हाला इथं भेटून जातील. नंतर याचं फक्त अल्टरनेटिव्ह नाव लक्षात ठेवा. आणि हे लक्षात ठेवा, रँकिंगमध्ये जेव्हा डाटा दिलेला असतो तेव्हा क्रुशियल विल्स टेस्ट असे यूज करतो आपण. आता मॅन विटनी टेस्ट हे 1-2 वेळा पेपरला विचारलेली, थोडी महत्त्वाची आहे. याच्यासाठी ट्रिक पण शोधली आहे, ती ट्रिक पण तुम्हाला सांगणार आहे. मॅन विटनी टेस्ट यालाच काय म्हणतात, यू टेस्ट. मॅन विटनी टेस्टला काय म्हणतात, हे अल्टरनेटिव्ह नाव पण लक्षात ठेवा, यू टेस्ट. ही पण कशी आहे, नॉन पॅरामेट्रिक टेस्ट म्हणजे याच्यात अजम्पशन नसतं. आता याची कंडिशन फॉर यूज, व्हेन डाटा नॉट नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड. आणि त्याचबरोबर ऑर व्हेन डाटा गिवन इन फॉर्म ऑफ ऑर्डिनल. म्हणजे 2 कंडिशन आहे, जेव्हा नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड डाटा नसतो किंवा जेव्हा डाटा फॉर्म इन ऑर्डर म्हणजे ऑर्डिनल जेव्हा डाटा दिला असतो किंवा तो नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड नसतो तेव्हा आपण काय करतो, मॅन विटनी टेस्ट म्हणजे यू टेस्ट ही यूज करत असतो. आता ऑर्डिनर म्हणजे काय, गुड, व्हेरी गुड, एक्सेलन्स अशी ऑर्डर नसते का, त्यानुसार जर डाटा असेल तर आपण मॅन विटनी टेस्ट यूज करतो. तर बेसिक आहे, 5 टेस्ट होत्या. मॅन विटनीची एक तुम्हाला फक्त ट्रिक सांगतो, पटली तर पहा नाही तर सोडून द्या. हे पहा, मॅन विटनी शब्दावरून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे न्यायालयातील विटनेस बॉक्स. आता विटनेस बॉक्सचा आकार कसा असतो, असा असतो, आठवतं ना, विटनेस बॉक्स असा आकार असतो, इथं माणूस उभा असतो म्हणजेच यू टेस्ट. विटनीवरून विटनेस बॉक्सला ठेवा आणि त्याचा आकार असतो असा यू सारखा, म्हणून त्याला म्हणतात यू टेस्ट. असे अल्टरनेटिव्ह नाव आहे, हे लक्षात राहिलं तुमचं. आता आपल्याला विटनेस बॉक्स, जो विटनेस बॉक्स आहे यात आपल्याला कधी जावं लागतं, जेव्हा आपण नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड नसतो. म्हणजे आपल्याला विटनेस बॉक्स म्हणजे विटनीवरून आपण ठेवलं विटनेस बॉक्सचा आकार असतो असा, म्हणून त्याला म्हणतात यू टेस्ट. म्हणजे विटनेस बॉक्समध्ये आपल्याला कधी जावं लागतं, जेव्हा आपण नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड नसतो किंवा आपण एकदम ऑर्डर असतो म्हणजे ऑर्डरली चालत असतो तेव्हा आपल्याला विटनेस बॉक्स. म्हणजे ऑर्डरली म्हणजे काय, एकदम आपण सत्यबित्य असं, म्हणजे एक ट्रिक सांगतोय फक्त, आपण एकदम सत्यशीर असतो किंवा सत्याला धरून चाललो तरी त्यांना त्रास होतो, त्यांनाही विटनेस बॉक्समध्ये जावं लागतं. म्हणजे कोणत्या दोनदा आपल्याला विटनेस बॉक्समध्ये जावं. पहिलं जेव्हा आपण नॉर्मल असतो, एकदम नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड नसतो म्हणजे नॉट नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड, तरी आपल्याला विटनेस बॉक्समध्ये जावं लागतं. किंवा आपण पूर्णपणे कसं असतो, ऑर्डरली असतो, तरी आपल्याला विटनेस बॉक्समध्ये जावं लागतं. मग अशी फक्त एक ट्रिक पटली तर पाण्याचं तुम्हाला भूकंपट्टी याची म्हणजे पाठ करत बसा.
म्हणजे विटनेसवरून विटनेस बॉक्स असा असतो यू आकाराचा, म्हणून यू टेस्ट याला म्हणतात. जो आपण नॉर्मल डिस्ट्रीब्युटेड नसतो तेव्हा आपल्याला विटनेस बॉक्समध्ये जावं लागतं. त्याचबरोबर एका ऑर्डरमध्ये असतो तेव्हा आपल्याला विटनेस बॉक्समध्ये जावं लागतं. तर अशी बेसिक ट्रिक आहे, मीच अशी मनाने काढली. कशी वाटते ही ट्रिक हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांशी शेअर करा, त्यांनाही या व्हिडिओचा ॲडव्हान्टेज घेता येईल. तर गाईज आज मी आणखी एक व्हिडिओ अपलोड करेल, आपला रिसर्च ॲप्टिट्यूडवरच असेल. तो व्हिडिओ 11th नंबरचा असेल, 11 नंबरचा. यामध्ये मी अनेक कन्सेप्ट आहेत ज्या सिलेबसमध्ये दिसत नाही पण पेपरमध्ये दिसत असतात. त्या कन्सेप्ट एक ओळीची कन्सेप्ट आहे, त्या कन्सेप्ट आपण या 11 व्हिडिओमध्ये डिस्कशन करूया. तर गाईज हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपली व्हीपीडी एज्युकेशन या नावाची टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करायलाही विसरू नका. थँक्यू गाईज.